आजचा ब्लॉग राहणार मराठीमध्ये. तर कसे आहेत गाईज. आता आम्ही निघालो सकाळ 5 वाजता फिरायला. नंतर फिरून आल्यावर माझ्या बहिणीने इथे रांगोळी काढली होती, कारण आज होता गुढीपाडवा आणि नवीन वर्ष. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. इथे मी तोरण लावून घेतले होते. नंतर मी आंघोळ केली आणि मला खूप भूक लागली होती, मग मी जेवण केलं. नंतर मी सकाळी उठले होते, मला नाही का झोप येत होती, मी झोपली. मग दुपारी मी उठली आणि गच्चीवर गेली. आणि की आजचा वेदर बघा गाईज किती छान होता. नंतर मी पूर्ण झाडांना पाणी टाकलंय, हे बघा इथे. नंतर आज नाही का आमच्या इथे नाही का महाराष्ट्रामध्ये याला बोंडे म्हणतात, तर आमच्या इथे हे बनवलं होतं. सो तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा गाईज कमेंटमध्ये. बाय गाय.